परवाच टाइम्समध्ये बातमी आली होती की कफ सिरप्सचं मुलांना आणि मोठ्या माणसांनाही ॲडिक्शन होतंय. विशेषतः कोडिनयुक्त कफ सिरप्स जे असतात त्याची सवय लागतीये. याच्यावर एक अत्यंत सोपा आयुर्वेदाने सांगितलेला एक घरगुती उपाय आहे. 1 कप दूध, मग ते गाईचं असो किंवा म्हशीचं असेल तर बिनसाईचं, 1 कप पाणी, अर्धा ते पाऊण चमचा सुंठ पावडर आणि 1 ते 1.5 चमचा साखर, असं सगळं मिश्रण एकत्र करून आटवा. फक्त 1 कप दूध शिल्लक राहिलं पाहिजे आणि हे सुंठीचं दूध सकाळी गरम गरम प्या किंवा रात्री झोपताना प्या. हा जर उपाय तुम्ही 5 ते 7 दिवस केलात तर खोकल्यावर हा रामबाण उपाय ठरतो आणि थंडीपासूनही संरक्षण होतं.